नमस्कार मंडळी, मी बनवते आज रायवळ आंब्याच्या कच्च्या कैऱ्यांपासून आंब्याचं लोणचा। ह्या बघा, ह्या मी लोणचा आधी बनवलं आणि ह्या मी खाऊन बघलंय तर ह्या इतक्या चविष्ट लागला आणि मस्तपैकी मुरला। तर ह्या लोणचा मी तुमका आता ह्या कच्च्या कैऱ्यांपासून बनवून दाखवतलंय, तर चला बघूया। हे बघा, मस्तपैकी रायवळ आंब्याचे ताजे फडफडीत कैरे असत। अगदी मस्त 2 तास झाले फक्त काढून आणल्या, कारण आम्ही काढून हाडताना ताजे काढून हाडतो, कारण स्वतःचे आंबे असतात त्यामुळे। आणि ही कैरे म्हटले ना रायवळ आंब्याचे, तर तुम्ही म्हणताला अजून काय होतात लोणचा करूची, तर रायवळ आंबे असतात ते मागसूनच लागतात, कारण ते खूप उशिरा लागतात। तर हे ताजे फडफडीत असे हे बघा मस्तपैकी निरमिऱ्या आंब्याचे कच्चे कैरे असत आणि ते बी स्वच्छ धुवून घेतलं, कोरडे करून घेतलंय, म्हणजे फुसलंय, ह्यांका अजिबात पाणी लागता कामा नये। आता हे जे मी माका जितके बारीक फोडी होय तितके मी फोडी करून घेतलंय। हे आंबे म्हणजे कैरे खूप असत, पण ते हे सगळेच घेतलंय असो विषय ना, माका जितक्या लोणचा करूचा तितके मी कापून घेतलंय। आपण काय करायचा, घरगुती लोणचा ज्यावेळी करतो ना त्यावेळी आपणा होय तितके मोठे फोडी करायचे। कसा असता, लोणचा या खूप खाऊचा नसता, तर एक जरी फोड घेतली लहान तरी ती खूप जाता। मग मी करताना माका जितके, आता समजा मी एक फोड जेवताना घेतलंय तर माका ही बस असता, तर मी माका जितके लहान फोडी होय तितके करतोय। या आंब्याचा लोणचा सुंदर जाता। लोणच्या आंबो होयो ना तो डिकाचो आणि मिरमिरो आंबो होयो, मग त्या आंब्याचा लोणचा ना अगदी शेवटपर्यंत वास राहता, त्या म्हणजे आंब्याचा लोणचा असा वाटता, कारण फोड ती नरम होणार नाही, घट्ट राहता। हे आता आंब्याचे पारामटे असत, म्हणजे आता पाऊस लागलो, ह्या वर्षी लवकर पाऊस लागलो ना, तर आम्ही काय करतो, हे पारामटे असत ना ते आम्ही तासतो आणि उन्हात सुकवून ठेवतो। मग पावसाळ्यात पिठी वगैरे जेव्हा आम्ही करतो, पिठी करतो ना, त्यावेळी हे त्या पिठीत ना ही आंबट कैरीची जी पायरी असता ना ती इतकी म्हणजे मस्त जाता ना, पिठी चविष्ट पिठी जाता, किंवा कसल्या तरी आमटेत आपण टाकू शकतो। तर हे आता सुकण्याच्या मार्गात नाही, कारण आता इतक्या ऊन नाही असा। हे आंबे आता मागसून लागलेले असत आणि मस्तपैकी जून झालेले, म्हणजे हे आढळ्याक आता इतके माका कापताना घट्ट लागतात ना, तर असे आंबे घ्यायचे। हे बघा, याची पोट जशाक तशी रवतली घट्ट, नाही तर काही लोणच्याची पोट असताना ती नरम होता, तशी नरम होता कामा नये। त्या लोणचा की ना आपण ज्यावेळी घरगुती लोणचा घालतो ना त्याची चव वेगळीच असता एक। आणि त्याच्यात मी स्वतः मसालो बनवतोय घरात, मी बाजारचो मसालो आणलाय ना, कारण माका तो मसालो बनवलेलोच आवडता माझ्या हातचो। हे आंबे ना सगळे आता बारीक, माका जितके बारीक फोडी होय तितके मी करून घेते आणि सगळे कापून झाले का मी तुमका दाखवते। हे बघा, माका जितके कैरे होय तितके मी कापून घेतलंय आणि मध्यम आकाराचे जसे फोडी होय तसे मी फोडी करून घेतले, कारण ही फोड बरी। कोणाक तरी कमी खावचा असला लोणचा तर त्याका एक फोड घातलेल्यांची काय बस झाली। लोणचा जास्त खावचा नसता, लोणच्यान पित्त वाढता, पण आपण ज्यावेळी आपण घरगुती करतो ना तेव्हा त्या लोणचा होय तसा आपणा खाव मिळतात। तर हे का मी आता मीठ आणि हळद लावून घेतोय। हे बघा, हे इतके 1 वाटी मीठ असा आणि ते 2 चमचे हळद हा। तर ह्या फोडींका आता मी बरी अशी लावून चोळून असेच मी आता म्हणजे रात्रभर ठेवतलंय आणि उद्या सकाळी ते गाळून घ्यायचे। त्याच्यातला सगळा पाणी जा असता ना आता पिळून काढून घ्यायचा, किंवा एखाद्या फडक्यात बांधून ठेवायचे। मग आता पाणी सगळं निथळून जाताला आणि त्याच्यानंतर
फॅनवर बरे हे फोडी सुकवायचे, उन्हात घालायचे नाही अजिबात. ऊन लागला ना या फोडींका काय ह्या हिरवे पानाचा कलर असता तो बदलता, ह्यो काळपट कलर जातो. तर बरे ह्याच्यातला पाणी काढून घेऊन फॅनवर पातळ अगदी कपड्यावर सुकत टाकायचे, म्हणजे ह्याच्यातला पाणी सगळा नितळान जाऊ आहे. पाण्याचा अंश जो असता की ना तो अजिबात ह्या लोणच्याच्या फोडीत रावता कामा नाही. मी तुमका उद्या ही बाकीचा जा सगळा असताना ना आता उद्या दाखवतो. हे आता मीठ आणि हळद लावून असेच मी झाकून व्यवस्थित ठेवून देतो. पाण्याचा हात अजिबात लावायचो नाही, म्हणजे हात आपले कोरडे असं होय आणि ते स्वच्छ. हे मी आता झाकून असे ठेवून देते. हे आता जितके माका कैरे लागले तितके मी कैरे घेतले आणि बाकीचे मस्तपैकी स्वच्छ असे कैरे असत बघा कसे घट्ट. मी फेकून देण्यापेक्षा काय करतो, ह्या कैऱ्यांचे तुकडे तसेच करतो आणि हे पारामटे. आणि जितक्या माका उन्हाचा काय मिळता आता बघताय तापवता काय ऊन तर लागता, आणि ते मस्तपैकी सुकवून मी डब्यात भरून ठेवतोय. त्याचे पारामटे आणि ते आंब्याचे तुकडे, मग त्या सुक्या आंब्याचा लोणचा करून मिळतला. आणि हे जे पारामटे असतात ना ते आम्ही ज्यावेळी कोकणात ना मोड काढून कुळताची आमटी करतो, म्हणजे सांबारा करतो, त्यावेळी त्या सांबाऱ्यात हे पारामटे टाकून मस्तपैकी सांबारा जाता किंवा पिठीत टाकतात. तर त्याप्रमाणे मी आता ना हे कापून घेते आणि ते उन्हात सुकवून घेते. हे बघा मस्तपैकी ताजे फडफडीत कैरे असत जून. याचे मोठे मोठे फोडी करून घेतले तरी काय नाही. हे मिठाक लावून मस्तपैकी सुकान येतले. मी आंब्यापासून बराच तुमका काय काय करून दाखवलं. तर आंबा पोळी करून दाखवलं. त्या आंबा पोळीचो व्हिडिओ अजून बरोच चालता आणि लोकांका तो आवडलो. तर असोच प्रतिसाद तुमचो असाचो माझ्या व्हिडिओंका आमका बरा वाटता. आणि ह्या आंब्यांपासून आता मी ह्या दाखवते त्या लोणचा, आणि हे आता सुकी पोळी दाखवते. हे बघा पारामटे मी आता हे मीठ लावून सुकत घातलंय. बरे असे कडकडीत सुका होईल, निमार मस्त लागता. मीठ आणि हळद लावलेले कालचे हे लोणच्याचे फोडी. तर मीठ आणि हळद लावून मी ठेवलेलं आहे. आणि त्याका लगेच पाणी सुटता, म्हणजे 5 मिनिटात मीठ लावला ना का पाणी सुटता. आणि रात्रभर ते मिठाच्या पाण्यात मुरले का ह्या बघा असा पाणी इतक्या माका या फोडींचा पाणी गावला. तर मी काय केलं, सकाळी उठलं आणि हे फोडी एका चाळणीत निथळूक ठेवली. बघा अशी होलवाली चाळण असता त्याच्यात निथळूक ठेवायचे का आता सगळा पाणी गाळान जातला. आणि त्याच्यानंतर हे फोडी ज्या असत ना त्या आपणाक लवकर लोणचा घालूचा असला झटपट, तर आपण काय करायचं, असे फोडी घ्यायच्या आणि त्याच्यातला सगळा पाणी असा पिळून काढायचा, म्हणजे ताकती बरोबर. मग ह्या फोडीत अजिबात पाणी राहिलं ना. आणि त्याच्यानंतर काय करायचा, एक जाड ना कॉटनचं कापड घ्यायचो आणि त्या कॉटनच्या कापडावर फॅनच्या खाली हे वाळत टाकायचे. अगदी 2-3 तास बरे वाळले ना, म्हणजे त्याच्यातल्या त्या फोडीतल्या पाण्याचा अंश पूर्णपणे कमी झालो ना की त्या लोणचा घालूक तयार झाला. तर तसे त्या पद्धतीत मी हे फोडी आता म्हणजे पूर्ण असे फॅन खाली सुकवून घेतलंय. हे बघा मस्तपैकी सडसडीत असे लोणच्याचे फोडी झाले. आणि बघा असे घट्ट, म्हणजे घट्ट असत असे ते दाबणत ना असे घट्ट फोडी होईल. आणि तुमका मी सांगलं जाड सालाचो आंबो आणि डिकाचो आंबो मिरमिरी त्या तसल्या आंब्याचा लोणचा बरा जाता. तर ही फोडी मी आता म्हणजे फॅन खाली सुकवून घेतली आणि आता त्याचा करूया लोणचा. तर इतक्या पाणी घाला, ह्या पाणी फेकून द्यायचं. ह्या पाणी मी आता बाजूक ठेवतोय. ही लोणच्याची फोडी असत आणि त्याच्यासाठी मी लोणच्याचा मसालो मी घरात करतोय. घरात म्हणजे कसा माहिती आहे, आम्ही ही मसाल्याची पाकिटा घेऊन येते बाजारातून. ह्या कलरसाठी आणलं आणि या तिखटासाठी आणलंय. तर माझो मसालो केलेलो असा तो मी तुमका दाखवतोय. पण ह्यो मसालो मी आता तुमका दाखवण्यासाठी करतोय. तरी बघा ही 1 वाटी आणि ह्या लाल कलर आहे ना तो अर्धी वाटी घेतलंय. 2 चमचे हळद घेतलंय, मीठ घेतलंय. आणि ही बघा ही असा मेथी दाणे असत
त्याच्यानंतर ही 50 ग्रॅम मी ह्या आणलंय मोहरीची डाळ. ही मोहरीची डाळ मिळतात ती 50 ग्रॅम आणलंय. आणि ह्यो असा हिंग म्हणजे खडा हिंग जरा बरो असतात. ह्यो मी आता फोडून घेतलाय. आणि ह्या साहित्य जरा ना आता मी गरम करून घेतलंय. गरम करून घेऊन ह्याच्यातली निम्मी डाळ मी ह्याच्या सकट वाटतले आणि थोडीशी डाळ मी ठेवून देतले अख्खी, म्हणजे ती लोणच्यात अख्खी डाळ जरा बरी दिसता. तर ह्यो मसाले असत ना त्याच्यात तेल लागताला माका अर्धी वाटी. तरी बघा ही वाटी असा ती अर्धी वाटी मी तेल घेतले, म्हणजे ता तेल गरम करतले आणि नंतर कशा पद्धतीत मसाल्यात तेल ओततात तुमका मी दाखवते. तर आपण घरगुती लोणचा कशासाठी बनवतो तर मीठ बऱ्या क्वालिटीचा मीठ म्हणजे टाटाचा मीठ असा पांढरा मीठ, त्याच्यानंतर तेल असतात आम्ही चांगला तेल वापरतो आपण हवयात असा. आणि ता आपण व्यवस्थित घरात केला ना तर आपल्या घरातल्या माणसांना व्यवस्थित लोणचा खाऊक मिळतं. त्याच्यात इन्सेस असं वापरलेलो नसतात टिकण्यासाठी. आम्ही म्हणजे असा काही वापरलो नाही. तर मी लसूण एक टाळतलंय, मी लसूण घालूच नाही. तुमका लसूण होई तर तुम्ही घालूक शकता. तर ह्या साहित्य मी तुमका दाखवले. आणि हे बघा मागे म्हणजे मी लोणचा घातलोय आणि त्यावेळी मी लोणचा म्हणजे लोणचे मसाले बनवलेले आहेत. हे बघा इतको माझा मसाला उरलेलो हा सुंदरपैकी असो ह्यो लोणच्याचो मसालो झालो बेडेकर लोणच्याच्या मसाल्यासारखो. आपण घरातच घरगुती बनवायचो. तुमच्याकडे जर मिरची पावडर लाल भडं हाडलेली असतात ना तर तुम्ही सुद्धा असो ह्यो लोणच्याचो मसालो बनवू शकतात. तरी आता त्यासाठी मी आधी भाजून घेत आहे. आता ह्या साहित्य भाजून घेण्यासाठी ठेवतोय ही कढई. तर हे हिंगा तो जरा गरम करून घ्यायचो, म्हणजे भाजूची गरज ना. तो असो मी तो बारीक केलाय आणि तो आता जरा गरम करतोय. बघा ह्यो मी आता हिंग गरम करून घेतलंय तर ह्या वाटेत काढून घेतो. ही आता मेथी असा तर लोणचा बरा झणझणीत होया आणि त्याला थोडंसं कडवटपणा येलो ना का लोणचा खराब होणार नाही म्हणून मी मेथी घेतलेली. ही मेथी आहे ना ती जास्त भाजायची ना, जास्त भाजली का कडवट लागते. थोडीशी अशी वाटा होईल मला गरम करून होईल, म्हणजे एकदम फटफटाक देता कामा नाही. मेथी जशी फटफटताना भाजताना तशी अशी काळपट करता कामा नाही. तरी असा मोहरीची डाळ ती मी गरम करून घेतोय. ही हळू स्वच्छ निवडी होई, जरा उन्हात सुकवली तरी चालता. आणि ही डाळ गरम करून घ्यायची. ही आता मोहरीची डाळ मी गरम करून घेतली. आता त्या मसाल्यात फोडणी द्यायच्यासाठी मी तेल तापत ठेवतोय. त्या बघा मी अर्धी वाटी तेल घेतलं. तर ह्या भांड्यात मी तेल तापत ठेवतोय. तेल कडकडीत तापा होया. आणि मी काय करतोय ही बघा ही भाजून घेतलेली डाळ हिंग आणि ही मेथी असा ना ती मी निम्मी मेथी काढलं ती तशीच ठेवतलं लोणच्यात घालून. आणि ही मेथी आणि हिंग आणि ही डाळ मी मिक्सराक लावून बारीक पावडर करून घेत आहे. बघा हे तेल आता कडकडीत झाला. तर आम्ही आता उतरून घेत आहे. म्हणजे ह्या मसाल्याचा तेल मसालो बनवायचा तेल या. आता ह्या तेल कडकडीत झालेला असा मसाल्यात घालूचा. त्याच्यानंतर मी ही मोहरी हिंग आणि मेथी तरी बघा ही अशी त्याची पावडर करून घेतली. बघा अशी पावडर करायची. आणि ह्या तेल थोडा थंड होईल ना तर ह्या करपण जाताला. आणि ही फोडणी घालायची त्याच्यात, म्हणजे थोडा थंड करायचा आणि ही फोडणी घालायची. आणि ता तेल नंतर अजून थोडा थंड करायचा आणि ह्या मसाल्यात ओतायचा. काय त्याचं लोणच्याचा मसालो तयार झालो. म्हणजे आम्ही किती वेळा मीठ घातला, आंबे कापलो त्यावेळी आंबे मिठाच्या पाण्यात आम्ही घातले
त्याच्यानंतर ह्या मसाल्याक मीठ लागतला आणि लोणचा बनवताना थोडा मीठ लागतला, म्हणजे 3 वेळा आपण मीठ हे करतो घालतो, मग ता लक्षात ठेवायचा आणि तसा मीठ आपण टाकायचं. तर मी आता थोडी पावडर ह्याच्यात टाकून बघतो. ही बघा, म्हणजे ही पावडर आता मी ह्याच्यात टाकते, म्हणजे ती जरा भाजा होईल. हिंग आता जरा भाजा होईल आणि अशी पावडर करून घेतली तरच लोणच्याची चटणी तयार होते. जी फोडी चटणी होता ना ती मसाल्याची आणि ह्या मोहरीच्या पावडरीची. तेलात टाकल्याबरोबर ही भाजली आणि वास अगदी सुंदर सुटलो घमघमाट. आता ही एकदम गरम असताना ह्या मसाल्यात टाकायची नाही, नाहीतर हे मसाले जळतात. म्हणून हे मसाले न जळाच्यासाठी आपण ह्याच्यात फोडणी टाकायची. जरा आता थंड होऊ दे. थोडी थंड झाली काय मी ह्या मसाल्यात ओतून घेतलंय. हे बघा, हे असं 2 प्रकारचे मसाले, हळद आणि मीठ. तर मी आता या थंड झालेला मिश्रण या मसाल्यात ओतून घेते. बघा, हे आता मसालो तयार झालो. तर हे का मस्तपैकी घमघमीत असं वास येता. हे बघा, मस्तपैकी लोणच्याचा मसालो तयार झालो. आता हे थोडं वेळ सुकलो ना, थंड झालो का मस्त लाल भडक असं दिसतलो. तर हे मसालो मी आता बाजूक ठेवतो आणि पुढे लागायला लोणच्याच्या तयारीत. आता लोणच्यात तेल लागणार आहे. लोणच्याचा तेल मी गरम करून घेतलंय. लोणच्याचा तेल बरा कडकडीत तापवून पूर्ण थंड करू वया, म्हणजे बर्फासारखे तेल होऊ वया, त्याच्यानंतरच लोणचा घालू वया. तर मी आता तेल तापवून घेते. आता मी लोणच्याचा तेल तापवण्यासाठी परत भांडा ठेवते ताच. तर ह्या असा जेमिनी सूर्यफूल. तर ह्या 1 लिटर तेल होता, त्याच्यातला थोडासा मी काढलाय आणि मी आता अर्धा लिटर तेल, म्हणजे 1 किलो आंब्याचे फोडी असत, अर्धा लिटर तेल मी तापवून घेतोय. नंतर आपणाक जर वया आंब्याच्या फोडीवर जर नाही इला तर नंतर परत तापवून तसा घालू वया. तर मी आता इतक्या तेल घेतलंय, तर कडकडीत तापवतोय आणि एकदम अगदी पाण्यासारख्या थंड करून घेतलंय आणि त्याच्यानंतर तुमका मी लोणचा करताना दाखवतोय. तर आता तेल, लोणच्याचा तेल मी जर गरम करून ठेवलेलं आहे, तर मस्तपैकी कडकडीत तापलेला असा कडकडीत तेल तापावया, नाही तर लोणचा खराब होता. तर ह्या तेल तापला आता मी उतरून घेतोय. तर ह्या बघा, कडकडीत असा तेल झाला. ह्या तेल थोडं वेळ थंड करायचा, कारण ही डाळ जी मी अर्धी डाळ ठेवलंय ना, ती लोणच्यात डाळ दिसता बघा. अख्खी डाळीची अशी डाळ का दिसतं लोणच्यात, तर ती डाळ दिसण्यासाठी मी लोणच्यात ही अर्धी डाळ ठेवले, अर्धी डाळीची पावडर केलंय. हिंग आणि मोहरीची डाळ मी एकत्र वाटलंय. आता ह्याच्यात मी हिंग घालूचं नाही जास्त, तो हिंग मी त्या मसाल्यात घातलाय. तर ह्या थोडा तेल थंड झाला ना, ही डाळ मी ह्याच्यात फोडणीक देतले, म्हणजे ती भाजली जातली, मग कच्ची रवाची नाही. पण ती इतक्यात जर टाकली ना तर ती कराबतली आणि काळी होतली. तर थोडं वेळ तेल थंड होऊ दे. हे बघा, ह्या तेल आता अर्धा थंड झाला तरी मी डाळ टाकून घेते. बघा, आतल्या थोडी डाळ ती भाजली जातली, कारण ही डाळ भाजलेली असता, कच्ची डाळ नाही. मी गरम करून घेतलेली. बघा, ही डाळ आता भाजता त्याच्यात, म्हणजे लाल होऊची नाही, एकदम काळी लाल अशी होऊची नाही. असा तेल गरम करू, म्हणजे असं इतक्या तेल ठेवला आणि त्याच्यात डाळ टाकली काय. ह्यो मी केलेलो
लोणच्याचो मसालो मस्तपैकी घमघमान वास सुटलो हा ह्या मसाल्याचो. तर ह्यो मसालो असा अर्धा किलो म्हणजे अर्धा किलो जायसारखो असा ह्यो अर्धा किलो असा समजाया. लोणच्याची फोडी असत 1 किलो आणि मी तेल घेतलं अर्धा लिटरहून जास्त. तर ह्यो मसालो मी बाजूक ठेवतोय. आता आम्ही मीठ किती वेळा घातला तर फोडी खारात घातलो तेव्हा मीठ घातला, मसाल्याक मीठ घातला आणि आता आम्ही लोणच्याक मीठ घालतलो. तर ह्या मीठ प्रमाणात मी घेतलेला असेल अर्धी वाटी बरोबर. आणि ह्या तेल असा ना त्याच्यातला तेल मी थोडासा वाटीत काढून ठेवतलंय. वरचा जा तेल आहे ना तर मी काढून ठेवतलंय थोडासा, कारण आपणाक लोणच्यात जर वरती तेल कमी पडला तर टाकूक मिळतला. आणि कसा ह्या तेल बर्फासारख्या करायचा म्हणजे पाणी आपण पाण्यात बोट बुडवतो आणि लागताना तसा ह्या तेल करायचा गरम करून. त्याच्यानंतर मसालो पण ह्यो गरमच असता कारण गरम तेल घातलेला असता, तो पण थंड करायचो. आणि फोडी ना मात्र काय असा तर आपण ज्यावेळी पंख्याखाली वाळत घालताना कागदावर घालायचे नाही, म्हणजे पेपर आम्ही जो असताना त्याच्यावर फोडी घालतो बघा. तर ते फोडी ओले असतो त्याका मीठ असता. तर पेपरवर आपण जर हे फोडी पसरून घातले ना तर ते पेपरात जर लिहिलेला असता बघा ती शाई ना सगळी फोडींका लागाक शकता आणि ती शाई आपल्या पोटात जाता. म्हणून सांगतोय कपड्यावर हे फोडी सुकत घाला. तर आता मी ह्या लोणचा करूक घेतोय. फोडीत आता मीठ घालतोय. मिठाचा प्रमाण जास्त होया कारण तरच लोणचा टिकताला आपला. हळद याच्यात घातलेली आहे, मसाल्यात मी हळद घातलंय, फोडींका हळद लावलंय म्हणजे काय आता हळदीची गरज नाही आता. आता मसाला मसाला मी याच्यात घालून घेते. ह्यो मसालो जास्त लागता कारण काय तर ह्या मसाल्याची बनता ती चटणी, लोणच्यात जी चटणी बनता ना ती ह्या मसाल्याची असता. मी मस्त हवेशीर लोणचा करून घेतलंय भाय. ह्या तेल असा मी काळा झाला भांडा म्हणून ह्यो फडको घेतलंय म्हणजे माझ्या हाताक काळा लागतला म्हणून गरम नाही असा. तर ह्या तेल मी आता ह्याच्यात ओतून घेतोय कारण चुलीवरचा भांडा असा ना म्हणून. बरा मिक्स करायचा. आपणाक जर लिंबाचा लोणचा घालूचा असला ना तर लिंबा सुद्धा अशीच की ना कापून त्याचे 4 तुकडे करून रात्रभर मीठ आणि हळद लावून ठेवायची. आणि लिंबा मग ती गाळूक नको किंवा सुकवूक नको म्हणजे ती रसा सहित करूचा असतात. आणि असाच ह्या मसाल्यात लिंबाचा लोणचा होता. अजून कसला आपला मिश्र लोणचा करूचा असला ना तर सुद्धा ह्या मसाल्यात करायचा. आपण घरात जो मसाला बनवून लोणचा बनवतो ना तो चवीक बरो जाता. आणि आपण बाजारातून हाडतो, कोणाकोणाक बाजारातलो आवडता तर माका करूक येता म्हणून मी केलंय. आणि माझं बघून तुमका करूचो असलो तर तुम्ही जरूर करा. माझे व्हिडिओ मी तुमका करतोय, हे रेसिपी सगळे ते तुमका आवडतात ना. तुम्ही कमेंटी करतात ते माका आवडतात, मी वाचित असते कमेंटी. तर माझ्या व्हिडिओची वाट बघतात की नाही ती माका कमेंट करून सांगा कारण बरेच दिवस 5-6 दिवस व्हिडिओ टाकूक मिळाक नाही. तुम्ही जर ह्याच्यात लोणच्या म्हणजे ह्या लोणच्याचा तेल तापवताना जर लसूण फोडण्यात टाकलात ना तर सुद्धा म्हणजे लसणीचा वास असता तो बरो येता आणि लोणचा सुद्धा बरा होता. पण मी माका लसूण नको असा म्हणून मी लसूण टाकूक नाही. आता मस्तपैकी ह्या एकत्र करायचा. एका जरा मीठ मसाला असं लागावं.
आणि या पूर्ण थंड बिंड करून मी घेतलेला आहे, त्यामुळे मी लगेच त्या बरणीत भरतलं आहे. बघा बरोबर अगदी चटणी तयार झाली, म्हणजे अशी जाड, हे बघा अशी जाड चटणी हो बाई. मस्त लोणचं झाला लाल भडक. ही बघा मी आता ही बरणी घेतलंय काचेची. लोणचा साठवणीचा जा लोणचा असताना आता काचेच्या बरणीत ठेवायचा. ही बरणी स्वच्छ मी धुतलंय आणि निमरात करीत निमरात सुकवून घेतलंय. तर ह्याच्यात मी आता ह्या लोणचा भरून ठेवतलंय. या आधी आपण असा लोणचा भरायचा. ह्या लोणचा मस्तपैकी करकरीत अशी फोड राहता ह्या लोणच्याची, कारण आपण घालतो ज्या पद्धतीत तसा ह्या लोणचा मस्तपैकी टिकता. आणि आपल्याकडे काहीतरी कार्यक्रम असा दे, आता गणपती तर येतलो ना, तर त्यावेळी बाजार असून हाडूची गरज लागणार नाही. म्हाळ बीळ आमच्याकडे असतात, कारण कोकणी माणसं आम्ही, म्हाळ आम्ही घालतो, त्यामुळे मग त्या बाजार असून आमका हाडूचा लागणार नाही लोणचा. त्यासाठी ही सगळी तयारी आम्ही आधी करून ठेवतो. ह्या तेल मी काढून ठेवलेलं आहे, तर ह्या तेल मी आता वरसून ओततोय. हे बघा ह्याच्यात जिरात ना तितक्या तेल आपण ओतायचा. त्या खालीपर्यंत तेल जाऊ गया, ह्याच्यावर बुडबुडे येतले, मग कळतला आपण त्याचे तेल ह्याच्यात जिरतात. आणि तेल मात्र लोणच्यात घालताना कसा घालायचा, तर तेल वर पर्यंत येऊ गया तेल. आता ह्या लोणचा ना पूर्ण तेलात बुडा गया आणि वरती तेल तरंगा गया. ह्याची फोड अजिबात म्हणजे अजिबात अशी वरती राहता कामा नये, मग लगेच बुरशी धरतली. आणि समजा जर ही आता अशी बरबटलेली रावली ना, तर हे का बुरशी धरतली. ह्या कायच ठेवायचं नाही, आपण टिश्यू पेपर घेऊन सगळा भुसाण काढायचा आणि त्याच्यानंतरच झाकण लावायचा. एका तेल मी अजून लागला ना तरी म्हणजे दुसऱ्या दिवशी तेल मी ओतूक शकतोय, कारण हे तेल जर कमी पडला तर तेल जिरत जातला. हे बघा हे आता खालीपर्यंत गेला तेल, हळूहळू खालीपर्यंत जातला. हे बघा ह्या मी आधी लोणचा घातलेला, मी असंच मसाला बनवलाय आणि असाच लोणचा घातलाय. मी लोणचा घालताना भरपूर घालते, वर्षभर टिकणारा. तर ह्या बघा ह्या असं तेल बघा कसा तरंगता वरती, तर असं तेल राहावा वरती. ह्या बघा असा तेल वरती राहावा, तरच त्या लोणचा टिकतला. आणि ह्या उरलेला लोणचा आता ही भरणी भरापर्यंत मी ह्याच्यात भरून ठेवतले. आणि हे भरणे आपले घट्ट कपड्यान बांधून ठेवायचे, मध्ये कधीतरी उघडायचा आणि ढवळायचा आणि परत होता तसा लोणचा ठेवायचा. आणि आपण जर खाऊ घ्या लोणचा ना, तर अशा लहान भरणे काचेच्यात आपण काढून ठेवायचा. आता ह्या लोणचा आपण 8 दिवसांनी खाऊ गेला तर मुरला काय बघायचा, मग आपणाक कळतला ह्या लोणच्यापासून ह्या लोणचा किती दिवसात मुरला आता. आणि ज्यावेळी आपणा गरज लागतं त्यावेळी आंघोळ बिंघोळ करून म्हणजे नांदून व्यवस्थित असा काढून घ्यायचा. तर ह्या मी आता लोणचा सगळा भरून ठेवतो. हे बघा ह्या कच्च्या कैऱ्यांपासून मी या बनवलंय लोणचा. तर लोणचा कसा बनवूया आता मी तुमका सगळा दाखवलंय, मसालो स्वतः बनवून. तर तुमका जर करूचा असला लोणचा तर अशा पद्धतीत लोणचा करा आणि त्या टिकवा. आणि ह्यो माझा व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.